राजा राणीची की जोडी या सिरियल मध्ये अपर्णा आईसाहेबांना भेटायला न आल्यामुळे सुजित आणि आईसाहेबांमध्ये चांगलीच जुमते. अपर्णाला काही बोलायचं नाही, जे काही बोलायचं आहे ते मला बोला असं सुजित आईसाहेबांना ओरडून बोलतो. यावर आईसाहेब म्हणतात, तू तर रणजितच्या वरचा निघालास, लग्न आधीच बायकोची बाजू घ्यायला लागलायस. हा सगळा ड्रामा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अपर्णा आईसाहेबांना भेटायला येते, पण आईसाहेब तिला हकलून देतात. याही तुमच्यासारख्याच दिसत आहेत, मन मानेल तसं वागणाऱ्या, दुसऱ्याची पर्वा न करणाऱ्या, बेदरकार बेजबाबदार. त्यांना विचारून आम्ही मीटिंग ठरवायला पाहिजे होती, इथं आमचं चुकलंय. काही बोलायचं ना ते आम्हाला बोला, त्यांना नका बोलू. शाबास, रणजितरावांपेक्षा एक पाऊल पुढचे निघालात तुम्ही. हे लग्नानंतर बायकोची बाजू घेत होते तुम्ही आधीच. आई साहेब अपर्णाला बोललेलं आम्हाला चालणार नाही. आवाज खाली, आमच्या समोर आवाज नाही वाढवायचा. आमच्याशी वाद घालणार तुम्ही, चला या तुम्ही. कोण कुठली बेजबाबदार मुलगी, तिची वकिली करू नका आमच्या समोर. आई साहेब शब्द सांभाळून. सुजित्रा, तुम्हाला आम्ही पुन्हा सांगतोय, आवाज वाढवू नका. अशी कुठली महाराणी लागून गेलीस का? किती कोटींचं काम आणलं होतं तुझं? आई साहेबांनी भेटायला बोलवलं होतं ना, आज का नाही आली? आमच्या होणाऱ्या सासूबाईंना हे कळलं पाहिजे. त्यांनी उठ म्हटलं की उठायला आणि बस म्हटलं की बसायला. मी काय संजीवनी ढाले पाटील नाही, आणि झालंच तर राजश्री ढाले पाटील पण नाही. संजू, हे काय ऐकतोय मी? काय? आई साहेबांनी अपर्णाला भेटायला बोलवलं होतं आणि ती आली नाही. नाही आली. अग पण का, तिने यायला हवं होतं. तिला तिच्या शाळेतल्या पोरांना घेऊन कुठल्या तरी ग्रामपंचायतीच्या सहलीसाठी जायचं होतं म्हणे. अरे पण इथे यायचं हे माहीत असून सुद्धा तिकडे गेली. हा, तिचं काय ते प्रीडिसाइडेड होतं म्हणे. वा, कमाल आहे संजू, ही मुलगी आवडली मला. म्हणजे बघ ना, कमिटमेंटला महत्व आहे तिच्याकडे. यावरून एकच लक्षात येत आहे. काय? कि सुजितची चॉईस करेक्ट आहे, ती अतिशय योग्य आहे त्याच्यासाठी. मी एवढंच सांगायला फोन केला का, मी इथं तुमच्या घराजवळ आहे. अप्पे, उगा टाइमपास नको करू. हा, मी इथं घराजवळच आहे आणि इथं आसपास तरी तुम्हाला दिसत नाहीयेस. अहो, ते तुमचं तात्पुरतं घर आहे किरायाचं. मी इथं तुमच्या खऱ्या खुऱ्या घराजवळ, ढाले पाटलांच्या वाड्याजवळ. 2 मिनिटात घरात एंट्री होईल आता माझी. हॅलो मॅडम, हाऊ डू यू डू? तू? हो, मीच. बोलणी करायला आले आज. काय चाललंय? तुम्ही इथे कशासाठी आलात? आई साहेब, काल तुम्ही मला भेटायला बोलवलं होतं, पण खरंच माझी कमिटमेंट होती, त्यामुळे नाही जमलं मला यायला. म्हणून मी आज आले. आमचा वेळ आम्ही जपून वापरतो. काल तुमच्याकडे वेळ नव्हता, आज आमच्याकडे नाही आणि पुढेही नसणार आहे. या तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. आणखीन कुठल्या सिरियलच्या लेटेस्ट अपडेटबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्मॉल स्क्रीनवरील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी फॉलो करा लोकमत फिल्मी.